फक्त गाडी चालवता येणं हे सर्व काही नसतं. आज आपण बघणार आहोत गाडीचे फ्लुइड्स. फर्स्ट आहे इंजिन ऑइल. इंजिन ऑइल तुमच्या गाडीमधल्या इंजिनची काळजी घेतो. कूलंट तुमची गाडी थंड ठेवायला मदत करतो. थर्ड ब्रेक ऑइल, ब्रेक्सवरती लक्ष ठेवतो. फोर्थ वॉशर फ्लुइड तुमच्या गाडीच्या काचा साफ करायला मदत करतो. बाकी व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे क्षितिज, तुमचा मराठी गाडीवाला. धन्यवाद.